आतमध्ये बघा कसं पोकळ आहे. काय माहिती काय माहिती हो. मी कुठे जाऊ, बायकोला सोडून मी कुठे जात नाही. हे म्हणजे झाड लावलंय म्हणून खूप उपयोगी आहे. आता हा झोपलेला होता पण त्यांनी वासाने ओळखलेला आहे. तो आता मला चिपकला मग कसा होणार, मग माझे कपडे खराब होणार की नाही. कारण पूर्ण हात आपले कडू कडू होऊन जातात. काढलंस बघू दे, दाखव. तिकडनं दिसतंय. हे बघा जमिनीमध्ये काय उगून आलंय. भेंड्याच्या रोपाच्या खालीच आहे. मशरूम सारखं दिसतंय. हे बघा, हे अर्ध ना तोडून काढलं कुणालनी, पण मशरूम नाही. हे आतमध्ये बघा कसं पोकळ आहे. काय माहिती काय माहिती हो. वरती जाळी पण बघ ना कशी आली. हे लांब टाकणं, ते तोंड बिन लावलं तर विषारी काय असायचं. कसं आहे बघ वरती, असं बघून वाटतं मशरूमच आहे ना. हे काय ते सांगा जरा, कोणाला माहिती असेल तर. भेंड्याची रोपं बघा किती छान झालेत. ते सगळं आता बियाणं आहे ना. हे बघा सुकलं, हे काढते जरा. 4-5 भेंडी ठेवली होती झाडावरती. बाबा कुठे गेला. हे बघा भेंडी. हां हां, ही भेंडी निघतात 3-3, 4-4 दिवसांनी. भेंडी फ्राय होतो, भेंडी फ्राय बनवायला. म्हटलं आता कधी रोपं भरपूर आपले तयार होतील ना, तेव्हा म्हटलं छान ते भरपूर भेटतील मग आपल्याला. आज आहेत कुणाल भेंडी, व 7-8 भेंडी तर निघतील. मग मी काढते मी सगळ्या आधी. ए ए ए सगळं इकडंच होऊन जाईल मग. किंवा एवढी निघाली भेंडी, ती सुकलेली पण काढायची. कुणाला झाडांना पाणी घालते. टाकलं इथे. पुढच्या वेळेला पण टाकायचं आहे कुणाल, इथे. आणि हा बघा कलिंगडाला एक छोटंसं आपोआप रुजलेलं बी होतं. आता धरलंय, आता बघूया काय वाढते की नाही वाढत. पाणीवरचं टाकतो रोज. इथेच आपण वाफा करूया भेंड्याचा, ह्या साईडलाच. इथे मोकळी जागा आहे, मग एकदम सगळं हा ती सुकी जागा जमीन तिथे. हा आता काय बिया रुजतात काय माहीत नाही, गरमीने टाकलंय त्याशी तर 7-8 दिवस जातात रुजायला. अजून पण असेल बा पिशवी आहे. अजून एक हे पण आहे, डबा पण आहे बा. डबा बाहेर आहे ना, पूर्ण खोल कपाट ते. डबा बाहेर आहे. हा मग तिथं असेल. मग हे बियाणं आपलं जुनं पुराणं दुसरं आपल्याला आणता येईल. मग काढा सगळं, चेक करून बघूया. मिरचीचं वगैरे बघ. टोमॅटो हे काय काय पॅकेट हे भेंड्याचं, फ्लावर सगळं आहे. ते फोडलेले आहेत काय काय. ते कोणाला जेव्हा किती दिवस म्हणजे मागे लागलेत. बियाणं बघ लावायचं. त्यांना म्हटलं आपण एका ह्याच्यामध्ये ना लावूया, भांडी नाही तर काहीतरी घेऊन, असं डबा वगैरे घेऊन. ते पालेभाजीचं आहे ते. आता काही पावसात नाही, काही हे नाही. म्हणजे चेक करून जर का जे नसेल ते आणता येईल. मग ते चिबूडचं आणि काकडीचं कुणाला घेऊन आलंय, ऐकलं. कसलं आहे टोमॅटो. हे पण टोमॅटोच आहे. त्यात हे असेल बघ, माहीत पडेल आपल्याला. मग टोमॅटोच वाजला कधी, भेंडा का वाजला. भेंडी लावायची आणि तिथे लावलेले आहेत ते अजून. बघूया आपण. हे फोडलेलं आहे भेंड्याचं बियाणं आहे आपल्या घरचं चांगलं.
ते पहिलं रुजतं का बघायला पाहिजे बी रुजतं आणि हे त्याशी मी टाकलं ते कुठलं. घरातलं बियाणं त्याचं उलट चांगलं असतं ते. मग तेच म्हटलं काही रुजतात आपल्याला त्यातलं एवढं ज्ञान नाही. आता बघते मी ते सुकले आहेत ना बिया, हे भेंडी ठेवली होती एक साईडला टाकून बघायला पाहिजे. या लाल या कलिंगडाच्या आहेत ना. नाही ना ते फरस बी असतं ना ते आहे. खरंच बी. अगं हे फरस बीचं बियाणं आहे पिंक कलरमध्ये. ह्यात टाक. ही कुठली मिरची आहे. हे मिरचीच आहे साईडला करते. हे आपण आणलेलं ना तेच आहे. मिरचीचं काय आपल्या घरातल्या पण टाकलं ते पण रुजतात, त्याचं काय एवढं हे नाही. हे काय आहे. बघू दे. हे गवार आहे. बरोबर आहे. आज आमच्याकडे दूध गरम करायचं बाकी आहे. आत्ताच दूध देऊन गेले रिया. आणि हे दूध गरम केलं आहे मी दही लावायचं आहे म्हणून हलकंसं गरम केलं आहे. नाश्ता तयार करून झाला आहे. आज कुणालच्या आवडीची साबुदाण्याची खिचडी खूप दिवसानंतर बनवून, त्याला खूप आवडते. त्याला दिलं आहे मी आता खायला. त्याला जायचं आहे परत क्लासला. अगोदर चहा गरम करते कारण चहा प्यायचा बाकी आहे. तुझा हा मोठा बघ. कोण मोठा खाल्ला? खाऊन टाकलं त्याच्या आधी. ते बघा साबुदाण्याची खिचडी बनवला ती पण खातायत. त्यांनी खाल्लं. जे आपण खाऊ ना ते खायला हजर असतात वाघ्या आणि शेरू. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज ना मला वाटतं 8:45 वाजले सकाळचे. आज जरा लवकर झाले माझं झालं. आवरून, कारण आपल्याकडे ते लाईटीचं काम करायला येणार आहेत म्हणून म्हटलं फटाफट केलेलं बरं. लाईटीचं काम म्हणजे आपल्या पडवीमध्ये बघा ते पत्रे टाकले ना तर ते सगळं तिकडं बल्ब वगैरे त्यांनी ते मध्ये त्यांना अडचण होती ते म्हणून ते काढलं आहे त्यांनी. आणि चक्कीचं पण कनेक्शन करून घ्यायचं, त्याच्यामुळे ते आज येणार आहेत. आता बघूया किती वाजता येत आहेत ते. आणि ते वाघ्या आणि शेरू यांचं कुठे गेले दोघं ना. हे काय ते तो कुणालच्या प्लेटमध्ये बघायला. हां ते कुणाला आता नाश्ता दिला ना मग ते खायला तिकडे सगळं जे देऊ ते घरातलं सगळं खातात. म्हणजे आपण काय खायला घेतलं का सगळे हजर दोघं पण. म्हणजे खायचं नसलं ना तरी पण ते काय आहे त्यांना कुतूहल असतं हे लोक काय खातात. साधं तोंड जरी हल्लं ना तरी पण मग ते धावत धावत येणार. अशी सगळी गोष्ट आहे. तर चला कुणालच्या बाबांना अगोदर नाश्ता येते. भाग्याला पण शेरूला हे लावायचं आहे, औषध लावायचं बाकी आहे. कडुनिंबाचा पाला तुम्हाला बघा मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं ना त्याला रॅशेस झालेत म्हणून. झाला चांगला आहे. झाले बरं पण म्हटलं अजून 1-2 दिवस लावून बघते म्हणजे पूर्ण क्लिअर होऊन जाईल. मग तुम्हाला मी दाखवते नंतरला. म्हणजे आत्ता नाही लावणार, त्याला थोडा वेळ जाऊ दे अजून. 1-11च्या दरम्यान म्हणजे बघा गरमी जरा चालू होतं ना त्यावेळेस मग त्याला बरं पडतं. मग लावून 3-4 तास ठेवायचे किंवा नाही आंघोळ घातलं तरी पण चालून जातं. ते जितकं ते स्किनमध्ये मुरेल ना ते चांगलं असतं. मग पटकन असं असर होतो मग ते. चला करूया. चांगलं झालं का खिचडी. इथे बघ कॅमेरा चालू आहे. कुणाच्या आवडीची म्हणजे एकदा घेऊन झाली पुन्हा त्याने घेतले. थोडीशी मी जास्तच बनवते कधी म्हणजे साबुदाण्याची खिचडी, कारण कुणालच्या बाबांना भरपूर आवडते. आणि थोडीशी खाली ना तळाला करपवते, म्हणजे मुद्दाम करपवली जाते आमच्याकडे. तो करप जो असतो ना तो कुणालच्या बाबांना भरपूर आवडतो. हे बघा आता रिकामी झाली तुम्हाला मी दाखवते. हे बघा हा असा करप असतो ना. आता हे कुणालच्या बाबा घेणार. काय काय गोष्टी असतात ना ह्याचा पण ना. रव्या शिरा आपण बनवतो ना त्याचा पण बघा करप असतो. ते पण उपमा असतो ना तो त्याचा पण करप असतो ना. म्हणजे तळाला ना हलकासा लागून द्यायचा, ते चवीला खूप चांगलं लागतं. त्याच्यामुळे थोडंसं मी अशी जास्तच शिजत ठेवते मग करप छान लागतो. चला आता मी पण जरा नाश्ता करून घेते. जरा दही लावायचं होतं ना म्हणून जरा थांबले होते. आत्ता लावलं की दुपारपर्यंत तयार होईल. आज मध्ये मध्ये डोळे उघडत आहेत. गादी ठेवली तर दोघं मारामाऱ्या करतात म्हणून मध्ये गादी ठेवली. त्यांना कसं बांधून ठेवावं लागतं दोघांना. नाहीतर काय झालंय ते समोरचं बघा रान वगैरे आहे ना. आता काय ते उन्हातनं जात नाही पण तिकडे समोर जातात ह्या साईडला परत ते ह्या साईडला. मग आम्हाला शोधाशोध करावी लागते. आता कसे गपचूप झोपलेत. आता हा त्यांचा झोपायचा टाईम. इथे आता मी घेतलेले आहेत आंबे खायला. राईवळी आंबे बघा मला खूप आवडतात. त्या हापूसपेक्षा हे खूप छान लागतात आंबे. रिया की नाही आता 2 देऊन गेली. म्हणजे रियाच्या इथे ना झाड आहे ना आंब्याचा, त्याचा मस्त असे गोड आंबे आहेत. आणि हे 2 कुठले आहेत काय माहिती. ते रायवल पार्टी बघूया जरा. हा आंबा पोरं बोलतात खूप साखरपेक्षा जास्त. रियाच्या इकडचा कुठला आहे. रियाच्या इकडचा हा. हे 2 हिरवट आहेत. हा हे
हा मला आता हे हिरवी जरी दिसली असेल ना साल तरी पण ते पिकलेले आहेत कारण नरम हे बघा नरम पडलेले आहेत. खूप टेस्टी लागतात हे. गोड मस्त वेगळा तर चव बघा आहे सुंदर त्याला. कुठं गेलेलं ते कोण? मी कुठे जाऊ? बायकोला सोडून मी कुठे जात नाही. एकच बसाय की तिथं त्या पार्सलकडे घडी घडी पार्सलकडे हे पार्सल फिरत असतं गोल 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 गोल. गेल्या वर्षीची गोष्ट निघाली होती की नाही? हा गेल्या वर्षी एवढे आंबे खाल्ले, गेल्या वर्षी तेवढे आंबे खाल्ले. गेल्या वर्षी भरपूर आंबे खाल्ले होते आम्ही. रायवळी आंबे मला विशेष करून आवडतात. हापूस आंबे मला नाही फारसे आवडत. म्हणजे पडलेले सगळे जमा करून करून आम्ही आणतो. आता पण पडलेले असतील ना जमा करून करून आणतो आणि 4-4 5-5 एकदम खातो एका आता हे किती 4 आहे त्यातला एक आंबा की नाही कुणालच्या बाबांनी खाल्लेला आहे. म्हणजे खाऊन त्यांनी बघा सालं आता ह्यात टाकलं म्हणजे मीच खाल्लं असं वाटणार ना मग. किती 4-5 खातेस की नाही एका जागेवर ते बोल, खरं बोल ना. मग पण मी त्यावेळेस मग काय खात नाही म्हणजे समजा नाश्ता करायला घेतला ना किंवा असं इतर वेळी मग मी ते बाकी दुसरं काय मग खात नाही. मग असं 4-5 आंबे खाल्ले ना का पोट भरून जातं. मग रस असतो ना तो चांगलं लागतं खायला. अल्फॅन्जो खायचं असतं चांगलं असतं. खावा तुम्ही खावा. मस्ती चालू झाली आहे. दोघं झोपलेले नाही आहेत आणि मी आता बघा सूप घेऊन आलेली आहे भाजी काढायला. पालेभाजी आपली ना तयार झालेली आहे. दारची भाजी थोडीशी काढून घेते. वाऱ्याने सर्व तिकडं तिकडं झालंय. मस्त भाजी मस्त भाजी. हे बघा आता की नाही माझं जेवण करून झालं आहे मैत्रिणीनं. तुम्हाला मी दाखवते मी आज काय काय केलं ते. तर ही आपण अरे एक मिनटं शेंगाची शेंग असते ना ती टाकून डाळ केलेली आहे. हे आता ना भाजी शिजते. हे बघा ही भाजी ना थोडीशी मी ते हे असतात काय त्याला म्हणतात त्याला मला बघा आता पटकन नाव नाही येते. तुम्ही सांगा पटकन तुम्हाला आठवलं तर. काहीतरी म्हणतं त्याला आता नाही माझ्या लक्षात. म्हणजे ही माझ्यासाठी बनवली मला आवडते ही भाजी. आणि एकाच कढईमध्ये मी आज 2-3 वस्तू बनवल्यात ना. म्हणजे साबुदाण्याची खिचडी केली ना सकाळी त्यातच मी आपली पालेभाजी पण केली. ही बघा पालेभाजी पण आपली झालेली आहे. म्हणजे दारची भाजी मग अशी काढली ना ती ही कुणालला आणि कुणालच्या बाबांसाठी. आणि भेंडी काढली होती थोडीशी ती भेंडी फ्राय केली. चपात्या केलेल्या आहेत. म्हणजे डिशमध्ये अशी काढून ठेवली ना तर भरपूर असे भांडे होतात ना घासायला. आणि मग ह्याच कढईमध्ये परत ही भाजी टाकली फोडणीला. डाळ आपली झालेली आता बस झाली. आणि भांडी घासायचे पण भांडी घासायच्या आधी माझं जे एक मेन काम आहे महत्त्वाचं ते आधी करून घेते. जर ह्याच्यावर झाकण ठेवते पहिला. हे बा ती भाजी शिजते ते होईल ती 5 मिनटामध्ये. महत्त्वाचं काम म्हणजे आपल्या शेरूला जे औषध करायचं ना ते मी करायला घेते आधी. का ते तुम्हाला थोड्या वेळाने सांगते. हे बघा कसं रखरखीत ऊन कसं ह्या रखरखीत उन्हातनं आमच्याकडे न्यूज बघायचं काम चाललंय. चला शेरूला औषध लावायचं आहे. हां बघा पाला काढून घेऊया थोडासा. हा पाला आहे म्हणजे झाड लावलं आहे म्हणून खूप उपयोगी आहे मला कडुनिंबाच्या झाडाचा. प्रत्येक गोष्टीमध्ये हा कडुनिंबाचा पाला उपयोगी पडतो. खूप फरक पडला आहे म्हणून मी आज तुम्हाला म्हटलं दाखवते. मागच्या वेळी फक्त मला सांगितलं होतं आज करते ते म्हटलं दाखवते. म्हणजे रोज नाही लावत मी 1 दिवस आड करून कारण छोटा आहे ना आपला शेरू त्याच्यामुळे. बस झाला इतका. आता हा स्वच्छ धुवून घेते. हे बघा धुवून झाल्यानंतर ती पानं काढून घेतलेत. त्यात थोडंसं मी पाणी टाकलं आहे. आता हे चांगले पेस्ट आहे ना तयार करून घ्यायची. गरजेनुसार त्यात पाणी टाकायचं. मी सगळं आता करून घेते आणि मग तुम्हाला मी दाखवते. आणि हे बघा इथे रेडी झालेलं आहे आपलं कडुनिंबाचं पाल्याचा रस. थोडंसं पाणी टाकून ना असं थोडं पातळ केलं. जास्त पातळ नाही करायचं नाहीतर मग सगळं रस आहे खाली पडतं. मी थोडाफार सांडतोच. आणि तुम्हाला एक गंमत दाखवू का काय झालं आहे. किती हुशार असतात हे मुके जीव ते बघा. आता हा झोपलेला होता पण त्याने वासाने ओळखलेला आहे की आता माझी आई मला काहीतरी करणार आहे. पण हा मुलगा खूप गुणी आहे.
मस्तीखोर आहे पण गुणी आहे ना. बाबू काय करायचं आता, म्हणजे बाबूला काय लावायचं, औषध लावायचं ना. बघा कसं बघतोय, त्याला सगळा वाज गेला, गाढ झोपत होता तो. समजला की आता मला औषध लावायचं आहे. म्हणजे पहिल्या दिवशी त्यांनी मला खूप त्रास दिला. त्रास म्हणजे इकडे पळ तिकडे पळ. आणि नंतर मग त्याला माहिती पडलं की आता काय आई माझी रोज लावतेच आहे, आता काय मी करू शकत नाही. त्याच्यामुळे माझा गप तो लावून घेतो. थोडंसं कुईकुई करतो, पण ते सुकलं ना मग तो काय नाही, शांत असतो. शान पोर आहे माझं. चल आपण लावूया बेटा. चला मग माझ्या बाबूला मी खाऊ देणार. खाऊ खायचं ना बाबा, संध्याकाळी तुला खाऊ देणार मी. आईस्क्रीम देणार, आईस्क्रीम. दादाला सांगू आईस्क्रीम आणायला. रोज रोज नाही गोड खायचं, आज भरपूर खाऊ दिलं सकाळी. चला चला तुला आपण लावून घ्या पटकन. छान आहे माझ्या पोरते. हे पट्टा काढून टाकते. नवीन नवीन पट्टा घातलाय शेरूला माझ्या. बघ कसं मस्त. आणि वाघ्या माझा झोपलाय. वाघ्या पण एवढा पळतो ना, त्याला पण समजतं. कारण ते मी पण त्या नाकाला वगैरे लावून ठेवते. थोडंसं पोटात पण गेलेलं चांगलं असतं ना कडुनिंबाचं, त्याच्यामुळे चांगलं आहे. बघा तुम्ही करून. आणि हे कसं लावते तुम्हाला दाखवते थोडंसं. ए बबुड्या, चला ह्याचा पट्टा जरा काढते. बघा अजिबात हालचाल नाही करतोय. तू समजलाय माझ्या पोरगा. चल चल बाबाला बोलूया. तू गुड बॉय आहे ना शेरू आहे बा, तू गुड बॉय आहे ना. असा मस्तीखोर आहे पण बाबू. माझ्या वाशलो गुड बॉय आहे ना तू, गुड बॉय. माझ्या बाबूला खाऊ देणार मी. माझ्या बाबूला नंतर खाऊ देणार ना, आईस्क्रीम देणार. तू आता मला चिपकला मग कसा होणार, मग माझे कपडे खराब होणार की नाही. तू अशा बस, इथे बस, समोर बस ना. समोर समोर समोर. एकदम गुड बॉय आहे शेरू माझा, गुड बॉय आहे हो की नाही. कसं औषध लावून घेतो बघ. छान पोर आहे माझा. कसं लागतं बाबू, कडू कडू लागतं ते नाकाला लाव. हां खा खा खा, कडू कडू खा, चांगलं असतं ते. ते इथं समोर उभा राहा, समोर उभा राहा. आपण लावूया फटाफट लावायचं, म्हणजे माझ्या शेरूला ना मग मी खाऊ देणार. कोणाचा फोन होता. ऐक देवा, असं पकड, साईडला पकड. फटाफट मी लावून घेते आणि तुम्हाला दाखवते. लावून झाल्यानंतर कसं आमचा शेरू ग्रीन ग्रीन होऊन जातो शेरू. आणि हे बघा लावून झाल्या, असं ग्रीन ग्रीन सगळं होऊन जातो तो. आता थोडासा ओला आहे ना म्हणून त्याला मी बांधून ठेवलं ना. त्यामध्ये काय होणार, तो लगेच पुसायला जातो कपड्याला वगैरे. किंवा आता ऊन आहे म्हणून ठीक आहे, बघा उन्हाचा टाईम आहे ना म्हणून मी ह्या टायमालाच त्याला लावलं आहे. नाहीतर मग थंडी वगैरे वाजते ना. आता हे 10 मिनिटांनी सगळं सुकून जाईल. मग बांधून ठेवायचं कारण हेच की मातीत वगैरे पळायला नको आणि पुऱ्या घरभर नको हे व्हायला. तरी पण हे बघा त्याने इथे थोडंफार सांडलं इथे, ते आता मी पुसून घेईनच. या अशाने पुसायला वगैरे जातात. मग 10 मिनिटांनी तो सुकून जाईल. आणि मग त्याला आंघोळ नाही घालणार आहे मी आज, त्याला अशीच ठेवणार आहे आज. उद्याला आंघोळ घालणार. मग जितकं ते स्किनमध्ये मुरेल ना कडुनिंबाचा पाला, ते चांगलं असतं. खूप त्याला फरक पडला आहे. त्याच्यामुळेच ही गोष्ट मी बघा तुमच्याशी शेअर करते. अगदी तो रस तुम्ही पाजलात तर अजून चांगला आहे. म्हणजे ते डॉक्टर म्हणायला होते रस तुम्ही पाजा म्हणून. तर आम्ही प्रयत्न केला होता, पण कुठे हे पितात नाही ना ते. पण थोडंसं नाकाला लावलं ना ते खातात चाटू ना असं. आणि आता बघा शेरूला औषध लावून झालं आणि मी लगेच भांडी घासायला घेतलेत, कारण पूर्ण हात आपले कडू कडू होऊन जातात. तुम्हाला एक गंमत सांगते. जेव्हा पहिल्या दिवशी त्याला लावलं होतं ना आणि मी असेच नॉर्मल साबणाने असे हात धुतले आणि नंतर मी जेवायला गेली आणि सगळं कडू, मी भाजी का कडू लागते. नंतर माझ्या लक्षात आलं की हा कडुनिंबाचा पाला मी त्याला लावला ना, त्याच्यामुळे माझे हात असे कडू झाले. तर आता कसं बरोबर माहीत पडलं, त्याच्यामुळे असं कोणतं पण काम करायला घेते, कपडे धुवायला घेते किंवा भांडी वगैरे घासायला घेते, तर हा कडवटपणाने तो निघून जातो. ह्या सगळ्या गोष्टी खूप गंमत झाली होत्या पहिल्या दिवशी. आता हा मिक्सरचा भांडा जो आहे तो पण असं व्यवस्थित असं घासून घासून घेणार. आता उद्या जर का काय वाटायला गेली तर सगळा कडवटपणा त्या भांड्याला राहून जाईल. आणि शेरूला कसं मी आता 10-15 मिनिटांनी सोडून देईन. तो सुकला ना का सोडून द्या. बघा शांतपणे झोपला येतो. त्याला अशी सवय झाली ना त्याच्यामुळे असं काय वाटत नाही. आणि मग आज आंघोळ नाही घालणार त्याला, उद्यालाच आंघोळ घालेन. जितकं ते मुरेल ना स्किनमध्ये खूप लगेच असर होतो. आता मी हे केलं आहे म्हणून तुमच्याशी शेअर करते. जर का कोणाला उपयोग होत असेल तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा, चांगलं आहे ते. कडुनिंबाचा पाला खूप, तुम्ही जर गुगलवर सर्च केलात तर कडुनिंबाच्या पाल्याचे फायदे तुम्हाला माहिती पडतीलच. म्हणजे वाघ्या आणि शेरू यांना जितकं स्वच्छ ठेवता येईल तितकं स्वच्छ आम्ही ठेवतो.
माझ्यानं जर का शक्य असतं ना मी रोज त्यांना आंघोळ घातली असती, पण ते आता कसे छोटे आहेत, रोज आंघोळ नसते घालायची, 8 दिवसांनी एकदा घालायची असते. डॉक्टरांशी पण माझं बोलणं झालं होतं, पण त्यांनी पण तेच सांगितलं की नाही रोज नाही घालायची. त्याच्यामुळे इतकं शक्य होईल तिथं आम्ही स्वच्छ ठेवतो आणि त्यामुळेच ते घरभर आमच्या बघा फिरत असतात. तर तिथे साफसफाई पण ठेवली जाते. चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला तर जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.